पाणी चाला ना मी शिकू पाणी निकाल ना जाता दो बस ना तो इधर दिवे की हुआ डोका सी बता दिवे ढेकेन डोका सी बे डोका सी बे डोकायला तो गे डोकायला बे दोघांना व्हिडिओ रेकॉर्ड कर दोन येतं का बरं मी बटे ना डोकायला डोकायला बे हे फायर गाडी आम्ही गाडी के असं सर ती आई फास्ट लगवाता ले लेता